अर्धा ओला नारळ, कोथिंबीर, 1 मोठी कैरी, पाव चमचा राई फोडणीसाठी, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर मिरच्या अधिक घेऊ शकता, 4 लसणीच्या पाकळ्या। ही एक कैरी आपण सालं काढून घेतलेली आहे। हे सर्व वाटण आता मिक्सरला एकदम बारीक लावून घ्यायचं आहे। 1 चमचा तेल, राई, कोथिंबीर, वाटण घालूया। एकदम बारीक वाटलं आहे। थोडं थोडं पाणी घालायचं आहे। पाणी मिक्स करूया चांगलं। पाणी घालून घेऊया। आंब्याची कढी आपल्याला जेवढे घट्ट किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी ओतायचं आहे। चवीनुसार मीठ, यामध्ये मी लसणीच्या 4 पाकळ्या टाकल्या आहे। लसणीच्या पाकळ्याने आंब्याच्या कढीला चांगली टेस्ट येते। जर कोणाला लसूण वापरायची नसेल तर नाही वापरली तरी चालेल। गॅस मीडियमवरती ठेवला आहे। आता आंब्याच्या कढीला उकळी देऊया। आंबा कढीला उकळी यायला सुरुवात झाली आहे। चांगली उकळी आपल्याला द्यायची आहे। या अगोदर मी आंबा कढीचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला खाली मिळेल। आंबा कढीला चांगली उकळी आली आहे। चांगली अर्धा मिनिट आपण उकळी काढून घेतली आहे। थोडी कोथिंबीर घालूया। गॅस बंद करूया। आपली चविष्ट आंब्याची कढी कमीत कमी साहित्यात तयार झालेली आहे। खूप चविष्ट झालेली आहे आणि आता आंब्याची सीझन पण सुरू झालेला आहे। तर तुम्हीही अशा प्रकारे ही कढी करून बघा आणि आम्हाला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।